नमस्कार मित्रांनो, रेवतीज फूड कॉर्नरमध्ये आज आपण तयार करणार आहोत समर स्पेशल असं वॉटरमेलन ज्यूस। तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीकडे वळूयात। तर त्यासाठी इथे आपण 1 वाटी कलिंगडाचे काप घेतलेले आहेत। तर त्यातल्या बिया काढल्या नाही तरी सुद्धा चालेल। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। त्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 पुदिन्याचे पाने घालूयात, 1 चमचा लिंबाचा रस, पाव चमचा आमचूर पावडर आणि चिमूटभर मीठ घालूयात आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल हे मिक्सरला बारीक झालेलं आहे। तर मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला हे गाळून सुद्धा घ्यायचं आहे, कारण ह्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढल्या नव्हत्या, त्यामुळे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो चोथा आहे बियांचा तो चाळणीच्या सहाय्याने गाळल्यावर वरती राहील आणि पूर्ण असा रस आहे तो खाली नितळून येईल। तर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे छान असं अशा पद्धतीने पूर्ण रस काढून घ्यायचा आहे। तर एकदम झटपट असा तयार होणारा हा वॉटरमेलन ज्यूस आहे। तुम्ही सुद्धा हा ज्यूस नक्की घरी ट्राय करा आणि उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी सुद्धा खूप मस्त असा लागतो। आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका। तर अशा प्रकारे आता आपण सर्व रस नितळून काढलेला आहे आणि मस्त कलरफुल सुद्धा दिसत आहे हा रस इथे। तर आता आपण हा असेंबल करायला घेऊयात।